स्वाध्याय इयत्ता 10वी, विषय मराठी अक्षर भारती, पाठ 6वा चुडीवाला। प्रश्न पहिला, खालील व्यक्तींच्या स्वभाव वैशिष्ट्यांची तुलना करा। अब्दुल, रघु भैया। अब्दुल मानवसेवेची आवड, रघु भैया धंदा सांभाळणे। अब्दुल मोबदला न घेता समाजकार्य, रघु भैया धंदा तेजीत चालवणे। अब्दुल परोपकारी, रघु भैया स्वतःच्या धंद्यावर लक्ष केंद्रित करणे। प्रश्न दुसरा, खालील विधानामागील कारणे लिहा। रस्त्यानं कोणी भेटलं तर सांगू नका तपोवनात जातो म्हणून, कारण धंद्यावर त्याचा परिणाम होईल। आजचा दिवस म्हणजे त्यांच्यासाठी पर्वणीच, कारण अब्दुलला तपोवनात जाऊन सेवा करणे आवडत असे। प्रश्न तिसरा, गुणविशेष लिहा। दाजी साहेब, वृद्धाचा ताठपणा, उंच सडसडीत देहयष्टी, तेजपुंज चेहरा व गौरवर्ण, आवाजातला खणखणीतपणा, बोलण्यातली ऐट, शनोची स्वभाव वैशिष्ट्ये, संसारी, नाराज, चिडचिड, धंद्यात बदल हवा असणारी, रघु भैयाबद्दल आकस। प्रश्न चौथा, खालील वाक्यातील अव्यय शोधा व त्यांचे प्रकार लिहा। वाक्ये, अव्यये, प्रकार। वाक्य, अब्दुल जिल्हाधिकारी कचेरीजवळ आला। अव्यय, जवळ। प्रकार, शब्दयोगी अव्यय। वाक्य, तो एक आनंदाचा आणि चैतन्याचा दिवस। अव्यय, आणि। प्रकार, उभयान्वी अव्यय। वाक्य, बाप रे केवढी मोठी वसाहत। अव्यय, बाप रे। प्रकार, केवल प्रयोगी अव्यय। वाक्य, रघु भैयाने चिठ्ठी भरभर वाचली। अव्यय, भरभर। प्रकार, क्रियाविशेषण अव्यय। प्रश्न 5वा, विरामचिन्हे ओळखा व त्यांची नावे लिहा। विरामचिन्हे, नावे। अरे पण चिठ्ठी मराठीतून आहे। दुहेरी अवतरण चिन्ह, स्वल्पविराम, पूर्णविराम। अनवर जेवला। दुहेरी अवतरण चिन्ह, प्रश्नचिन्ह। प्रश्न 6वा, खालील उदाहरणांचा अभ्यास करा व दोन्ही अलंकाराच्या रचनेतील फरक समजून घ्या। अशा उदाहरणांचा शोध घेऊन त्यांचा सराव करा। अब्दुल हा तपोवनातील स्त्रियांना देवदूतासारखा वाटतो। उपमा अलंकार। उपमेय हे उपमानासारखेच आहे असे जेथे वर्णन असते तेथे उपमा हा अलंकार असतो। उपमा अलंकारात
सम, समान, सारखे, वाणी, जसे, तसे, प्रमाण, सदृश, परी, तुल्य यापैकी एखादा साधर्म्यसूचक शब्द असतो. उदाहरणार्थ, सावळाच रंग तुझा पावसाळी नभा परी. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. अब्दुल हा तपोवनातील स्त्रियांसाठी जणू देवदूतच. उत्प्रेक्षा अलंकार. उपमेय हे जणू उपमान आहे असे वर्णन असते, तेथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. उत्प्रेक्षा अलंकारासाठी जणू, गमे, वाटे, भासे की असा एखादा शब्द वापरून दोन वस्तूंमधील सारखेपणा दाखविण्याचा प्रयत्न असतो. उदाहरणार्थ, जगी जगता जीवाणू जगती अन मरती, जशी ती गवताची पाती. तिचे मुख म्हणजे जणू चंद्रच. प्रश्न 7वा. स्वमत. सत्यता पटवून द्या. अब्दुल एक थोर समाजसेवक. अब्दुल मियाँ संक्रांतीच्या व ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी न चुकता तपोवनात जात असे. तेथे जाऊन तो तेथील स्त्रिया व मुलींना मोफत बांगड्या भरत असे. त्या स्त्रियांच्या व मुलींच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून त्याला आंतरिक समाधान होत असे. यावरून त्याची समाजसेवेची तळमळ लक्षात येते. एरवी या सणाला तपोवनात न जाता गावात बांगड्या विकल्या असत्या तर अब्दुल मियांची खूप कमाई झाली असती. पण असा व्यवहारी व स्वार्थी विचार त्याने कधीच केला नाही. यावरून त्याला समाजसेवा करण्यात खूप आनंद होत असे हे स्पष्ट होते. तो स्वभावाने अतिशय साधा, सात्विक व नम्र होता. केवळ सत्कारासाठी त्याने समाजसेवेचे व्रत घेतले नव्हते, म्हणून अब्दुल थोर समाजसेवक हे विधान सार्थ आहे. शन्नूच्या वागण्यामागील तिचा विचार काय असावा याविषयी तुमचे मत लिहा. शन्नू ही साधीसुधी घरगुती संसारी महिला आहे. आपला संसार आणि आपले कुटुंब एवढेच तिचे जग आहे. अब्दुल मियाँने चुडी विकण्याचा धंदा मन लावून करावा आणि 4 जास्तीचे पैसे घरात आणावेत अशी तिची इच्छा आहे. म्हणून अब्दुल मियाँ करीत असलेले समाजकार्य तिला नकोसे वाटते. शेजारच्या रघुभैयाचा धंदा तेजीत चालतो आणि आपला नवरा संक्रांतीला तपोवनात जातो याविषयी ती नाराज आहे. म्हणून शन्नो सारखी अब्दुल मियाँला नवीन धंदा करण्याचे सुचवते. आपला घरसंसार व मुलगा हेच तिचे विश्व असल्यामुळे तेवढ्यापुरता ती विचार करते आणि अब्दुल मियाँने संक्रांतीला तपोवनात जाऊ नये असे म्हणते. शन्नूच्या वागण्यातून तिचा हा विचार तिच्यापुरता मर्यादित वाटतो. तंत्रज्ञानाची जोड देऊन अब्दुलचा मुलगा बांगड्यांचा व्यवसाय कसा वाढवू शकेल याविषयी तुमचे विचार स्पष्ट करा. अब्दुल मियाँ हा जुन्या पिढीतला बांगडीवाला आहे. दारोदार जाऊन बांगड्या भरणे व विकणे हा त्याचा पिढीजात व्यवसाय आहे. अब्दुलचा मुलगा हा नवीन पिढीचा प्रतिनिधी आहे. हल्ली धंदा व्यवसायासाठी तंत्रज्ञानाची जोड घ्यावी लागते. तंत्रज्ञानामुळे व्यवसाय करणे सुलभ झाले आहे. त्यामुळे अब्दुलचा मुलगा स्वतःच्या धंद्याची वेबसाईट काढू शकेल. त्यावर विविध प्रकारच्या बांगड्यांचे प्रदर्शन करू शकेल. ऑनलाईन बांगड्या विकण्याचे तंत्र तो हाताळेल आणि घरपोच डिलिव्हरी देण्याचा प्रयत्न करू शकेल. शिवाय फेसबुकवर स्वतःचे अकाउंट काढून त्याद्वारे बांगड्यांची प्रसिद्धी करू शकेल. तसेच त्यासारख्या व्यवसायाशी आपली वेबसाईट लिंक करू शकेल. अशा प्रकारे तंत्रज्ञानाची मदत घेऊन अब्दुलचा मुलगा आपल्या व्यवसायाची भरभराट करू शकेल. दुसऱ्याला मदत करण्यातला आनंद ज्या प्रसंगातून मिळू शकतो असा प्रसंग लिहा. 7वीत असतानाची गोष्ट. परीक्षा जवळ आलेली असताना माझी एक मैत्रीण अचानकच आजारी पडली. परीक्षेची तयारी करण्यासाठी तिच्याजवळ पुरेसा वेळ नव्हता. तिची अडचण लक्षात येताच मी माझ्या परीने तिला जमेल ती मदत करू लागले. अवघड गणिते, इतर विषयांचे परीक्षेसंदर्भातील महत्त्वाचे प्रश्न मी तिला समजावून देण्याचा प्रयत्न केला. तिची उजळणी करून घेतली. परीक्षेच्या काळात आम्ही एकत्र अभ्यास करायचो.
परीक्षा संपल्यावर तिने माझा हात हातात घेतला व आभार मानले. ओलावलेल्या नेत्रांनी तिने मला प्रेमभराने मिठी मारली. हा आनंदाचा क्षण मी कधीही विसरू शकणार नाही. उपक्रम. चुडीवाला यासारख्या इतर व्यवसाय करणाऱ्या एखाद्या व्यावसायिकाची मुलाखत घ्या. भाजीवाल्याची मुलाखत. अजय, नमस्कार दादा. आज आम्हाला खूप आनंद होत आहे की तुमच्या आयुष्यातील अनेक पैलू लोकांसमोर येतील, कारण कुठलाही व्यवसाय उभा करणे हे सोपे नसते. त्यासाठी जिद्द, चिकाटी आणि मेहनत लागते. भाजीवाला. होय, हे खरे आहे. कुठलाही व्यवसाय उभा करणे हे सोपे नसते आणि कोणताही व्यवसाय करणे म्हणजे तुम्हाला त्याबद्दल पूर्ण माहिती असणे गरजेचे असते. अजय दादा, मला सांगा, तुम्ही हा भाजीपाला व्यवसाय किती वर्षापासून करत आहात आणि तो करण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली? भाजीवाला. मी मागच्या 10 वर्षापासून हा भाजीपाला व्यवसाय करत आहे. शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे भाजीपाल्याचे महत्त्व अगदी लहानपणापासूनच मला माहीत होते. भाजीपाला हा आपल्या जीवनातील अविभाज्य भाग आहे, म्हणून या क्षेत्राविषयी असलेले पूर्वज्ञान आणि त्याची गरज यामुळे मी या व्यवसायाकडे वळलो. अजय, सर्वसामान्यपणे लोक नोकरीकडे वळतात. तुम्ही भाजीपाला व्यवसायाकडे का वळले? भाजीवाला. घरात शेतीतील वातावरण असल्यामुळे त्याला जोडधंदा म्हणून भाजीपाला व्यवसाय करणे हीच माझी पहिली निवड होती आणि दुसऱ्यांकडे नोकरी करण्यापेक्षा आज मी स्वतःचा व्यवसाय करतोय याचा मला अभिमान वाटतो. अजय, दिवसातून तुम्ही किती वेळ तुमच्या व्यवसायाला देता आणि कोणकोणत्या भाज्यांचा समावेश तुम्ही तुमच्या व्यवसायात करता? भाजीवाला. दिवसातून 8 ते 10 तास या सर्व कामांसाठी लागतो. भाजीपाला आणणे आणि विक्री करण्यापर्यंत तेवढा किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागतोच आणि आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या जवळपास सर्वच भाज्या मी विकत असतो. अजय, कोविडसारख्या नैसर्गिक आपत्तीत तुम्ही स्वतःला कसे सावरले? तुमचा अनुभव सांगा. भाजीवाला. कोविड हा संसर्गजन्य रोग असल्यामुळे लोक भाजीपाला घ्यायलाही घाबरायचे, पण हळूहळू परिस्थिती सुधारू लागली आणि व्यवसाय पूर्वपदावर आला. अजय, साधारणतः दिवसाला तुमची किती कमाई होते? भाजीवाला. खरं तर ते प्रत्येक दिवसावर अवलंबून असते, पण तरीही भांडवल काढून ₹1000 हे नक्की मिळतात. अजय दादा, तुमच्या पुढील भविष्यासाठी आणि तुमच्या व्यवसायासाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.